नमस्कार, मी भगवान शेलटे सिंधुदुर्ग लयामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय. मी आत्ता ज्या जागेत आहे त्या जागेचं नाव जरी कॅलिफोर्निया 30 असलं तरी आपल्या सुंदर कोकणातली तळ कोकणातली एक जागा आहे. आणि जागा वसवली तर तरुण इंजिनियर म्हणजे खरं तर परदेशात एखादी चांगल्या संधी त्याला सहज मिळाली असते आणि एवढं टॅलेंट सुद्धा त्याच्याकडे होतं. मात्र तसं न करता शेतीत काहीतरी नवं करावं आणि आपल्या मायभूमीचं रक्षण करावं, वेगळा प्रयोग करावा या हेतूने तो इथे आलाय आणि बाग फुलवली. फक्त आवड म्हणून न करता त्या शेतीमधून चांगलं प्रॉफिटही कसं येऊ शकतं, म्हणजे आता शेतीकडे बघण्याचा दृष्टिकोन अनेक जण म्हणतात की अडाणी लोकांनी शेती करावी, पण तसं नाही, शिकलेल्या लोकांनी शेती करावी असं सुमित समज आहे. आता ह्या सर्व विषयावरती आम्ही सुमितची चर्चा करणार आहोत. सुमित, नमस्कार. नमस्कार. शिकलेले तरुण शेतीकडे वळत नाही, कुठेतरी ग्रॅज्युएट जरी झाला तरी तो कुठेतरी एक त्याला व्हाईट कलर एक जॉब हवा असतो, सकाळी 9 ते 10 ते 6 ह्याच मोडमध्ये सगळे असतात. मात्र तू इंजिनियर, पेशाने इंजिनियर, खरं तर एखाद्या म्हणजे MNC मध्ये किंवा विदेशात चांगल्या नोकरीची संधी सहज तुला आली असती. मात्र तसं न करता कोकणात येऊन शेती करण्याचं काय प्रयोजन, काय सांगशील या स्पेशली आमच्या तरुणांना काय सांगशील? हा, नक्कीच. तुम्ही जो मुद्दा मांडता ना किंवा शिकणं, आता ऍक्च्युली आपल्याकडे शिक्षण हाच मुळात म्हणजे नुसतं डिग्री मिळाली म्हणून शिक्षण झालं किंवा असं कुठेतरी आता बदलायला हवं. कारण आपल्याकडे ज्या गोष्टी शाळांमध्ये सांगितल्या जात आहेत किंवा ज्या गोष्टी आपल्या करिक्युलम मध्ये येत आहेत त्या खरंच आपल्याला पुढे जाऊन काम करायला उपयोगी होत आहेत का नाही तेही माहिती नाही आपल्याला. बरोबर. त्यामुळे तो एक अँगल त्या गोष्टीला आहे. पण अगदी आपण जर मोगमकडे विचार केला किंवा जे डिग्रीवाली मुलं आहेत किंवा जे कोणी एज्युकेशन घेऊन पुढे जायचा प्रयत्न करतायत, त्यांनी शेती करायला तसं काही हरकत नाही की सगळ्यांनीच शेती करायला पाहिजे असं काही नाही. ज्यांना जे आवडतं ते नक्कीच करायला. पण जसं तुम्ही म्हणलं की अडाणी लोकांनी शेती करावी ते कुठेतरी चुकीचंच आहे आणि मुळात कधी अडाणी लोक शेती करूच शकले नाहीत. आता आम्ही पण जे काही करतोय किंवा शेती जसं आपण विचार करतो ना, शेतीमध्ये खूप सारं विज्ञान आहे. आपण झाडं पाळतोय, शेती करणं म्हणजे एक प्रकारे झाड, एक बी पेरून झाड मोठं करणं आहे. प्राणी पाळतोय तर त्याच्यामध्ये परत बायोलॉजी आली, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तुम्ही इतर गोष्टीमध्ये जे आपण फिजिक्स म्हणतो किंवा केमिस्ट्री म्हणतो किंवा बायोलॉजी म्हणतो किंवा इव्हन मॅथ्स, या सगळ्या गोष्टी शेतीमध्ये इन्क्लुडेड आहेत. आणि त्या जर येत असतील तर आता जो शेतीचा मूळ विषय आहे ना की हवामान बदल जो होतोय त्याच्यामुळे जी शेतीची परिमाण होते किंवा जी शेतीची पद्धत होती ती चेंज करायची गरज आहे. आणि जर तुम्हाला तुमचे ह्या ज्या 3 गोष्टी आहेत, फिजिक्स, मॅथ्स आणि केमिस्ट्री किंवा बायोलॉजी जर आपण म्हणलं तर ह्याच्याबद्दल थोडाफार माहिती असेल तर हे जे हवामान बदल आहेत त्याला कोप करण्यासाठी जी काही एक अॅक्युमेंट म्हणूया आपण किंवा एक वृत्ती लागेल ती कुठेतरी आपल्याला शिक्षणाने येऊ शकते. तर त्यामुळे असं तर म्हणणं एकदमच चुकीचं आहे की अडाणी लोकांनीच करावं. जो शेतकरी असतो तो खूप अभ्यास करतो आणि चांगला शेतकरी अभ्यासानेच पुढे जातो. तर त्यामुळे ते चांगलं मिक्स आणि मॅच आहे की जर तुमचं शिक्षण झालं असेल, तुम्हाला तो अॅक्युमेंट असेल तर शेती करायला हरकत काही नाही, कारण आम्ही स्वतः करतोय आणि आपल्या शिक्षणाचा फायदा शेतीमध्ये नक्की आणि नक्की होतो. नक्कीच. म्हणजे आता जो तिथल्या पालकांचा जो दृष्टिकोन आहे मुलांकडे बघण्याचा की शेती नकोय, नक्कीच दृष्टिकोन बदलेल. दादा तू इथे आल्यानंतरचा आणि म्हणजे मला वाटतं एक 10 वर्ष तुला इथे झाले असतील, तो अनुभव कसा होता, सुरुवातीचे दिवस आणि आताचे दिवस, ह्या मधल्या दिवसाचा अनुभव काय सांगशील? अनुभव तर खूप आहेत, म्हणजे वेगवेगळ्या पातळीवरचे, म्हणजे मानवी संबंधांच्या लेवलचे अनुभव आहेत. म्हणजे अगदी छोटे एक्झाम्पल द्यायचं झालं तर आता आमच्याकडे जे दादा आणि काका माझ्यासोबत काम करतात तर ते लहानचे मोठे गावात झालेले आहेत. आम्ही एक नेहमीच करायचा प्रयत्न केला की जे आम्ही काम करू, जे काही आमचं छोटं मोठं जे काही काम आहे त्याच्यातनं जो रोजगार उपलब्ध होईल तो लोकल माणसांनाच मिळाला पाहिजे, हे आमचं मत राहिलेलं आहे. कारण त्याच्यामध्ये त्यातले व्यावहारिक गणित पण वेगळे आहेत आणि ती आम्हाला लोकल माणसांकडनं जास्त फेवरेबल राहतात कामाच्या दृष्टीने. आपण कोकणामध्ये श्रावण म्हणा, पावसाचे दिवस म्हणा, गणपती म्हणा, तर ते ऍडजस्टमेंट करायला सोपं होतं. कारण एक जनरल थोडासा बगल देऊन म्हणतो की जे बाहेर हे असं खूप बऱ्याच ठिकाणी म्हणलं जातं, कारण आम्ही मुंबईत होतो आपण आम्ही हे कोकणातली लोक काम करत नाहीत, कोणाला काम करायचं नाही. इथे सगळे काम करतात आणि सगळ्यांना काम करायचंय. फक्त ते जे काही आपली राहणीमान आहे किंवा जी लाईफस्टाईल आहे ना, कोकणातली लाईफस्टाईल ही सण ओरिएंटेड आहे. किंवा आपण म्हणतो गणपतीला आपल्याकडे फॉर एक्झाम्पल श्रावण महिना आहे, आता कालच नागपंचमी होती, मग ते जे काही गोष्टी आहेत त्याला थोडंसं ऍडजस्ट करून जर आपण इकडच्या लोकांसोबत काम केलं तर खूप सुंदररित्या काम करता येतं. तर कमिंग बॅक टू अवर क्वेश्चन की अनुभव, तर मग ते त्यांच्या काही पद्धती होत्या शेती करण्याच्या की बाबा भात जो आहे तो रव करायचा का तरवा लावायचा, किंवा आता आम्ही मका लावतो तर मग मका जो आम्ही लावतो तो उपायचा
का चरीने लावायचा? अगदी सोप्या एक्झाम्पल देतो मी. तर आमचं मत होतं, आता मी जे काही काम करतो त्यामध्ये मला नुसतं लावून ते उभं करण्यापेक्षा मला कापायचंय, कारण त्याच्यात माझा वेळ वाचला पाहिजे, हे कामाचा भाग झाला. पण जेव्हा मी उपतो किंवा मका असाच उपतो तर तो कापताना खूप वेळ लागतो, कारण तो आडवा तिडवा झालेला असतो किंवा कुठूनही येतो. लाईनीत लावलं असेल तर कापायला मशीनने कापता येतं. तर मग हे आमचं एक पहिल्यांदा मी अगदी भांडण नाही म्हणणार पण मतभेद होते. मग आम्ही काय केलं की अर्धा भाग तुमच्या पद्धतीने लावा, अर्धा भाग मी सांगतो त्या पद्धतीने लावा. मग त्यांना कळलं की बा चला चरीत घातला एका लाईनीत असेल की पुढे जाऊन आपला वेळ वाचतोय. अशा पद्धतीने आम्ही ते एक्सपिरियन्सेस पुढे आणत गेलो. दुसरा होता एक्सपिरियन्स की कामाच्याच बद्दल. मुळात आम्ही सुरुवात केली शेळीपालनाने आणि त्यातनं पण बंदिस्त शेळीपालन, म्हणजे आम्ही आमच्या शेळ्यांना चरायला सोडत नाही कुठे बाहेर, बागेतल्या बागेत असतात किंवा अगदीच त्या एका जागेत असतात. तर मग बरेच जणांचं असं मत होतं की कोकणात बंदिस्त शेळीपालन होऊ शकत नाही, कोकणात पाऊस खूप पडतो किंवा कोकणात मरतूक खूप होते वगैरे वगैरे, अशा बऱ्याच गोष्टी सांगितल्या. बरं काही जाती आपल्याकडे टिकत नाहीत, असे बरेच आम्हाला अनुभव सांगण्यात आलेले. आमचं मत फक्त एवढंच होतं याच्यामध्ये की आतापर्यंत कोणी करून बघितलंच नाहीये आणि फक्त काहीतरी कोणाचं तरी चुकलं असेल किंवा आपण म्हणू काहीतरी अडचण असेल त्यामुळे जर बंद पडले असेल प्रोजेक्ट, तर आपण जे मगाशी आता तो मुद्दा घेतला विज्ञानाचा की सायन्स ओरिएंटेड काम केलं, त्यामागची कारणं समजून घेतली, ज्या काही गरजा आहेत त्याच्या भागवल्या, म्हणजे स्वच्छता झाली, चाऱ्याचं नियोजन झालं, हे जर काम केलं तर होऊ शकतं. आमचं मत ते होतं 10 वर्षापूर्वी, आत्ताही तेच आहे. आता फक्त असं झालं की आता हे कोणी म्हणू शकत नाही की कोकणात शेळीपालन होत नाही. कोकणात बंदिस्त शेळीपालन नक्की होतं. शेळीपालनाच्या मुद्द्याकडे पण आताच बोलताना तो एक मुद्दा घेतला की तिथल्या म्हणजे कोकणी लोकांवरच्या एक मानसिकतेबद्दल टीका केली आहे. तिथे काम करायला गेलं की माणसं मिळत नाही की माणसं आळशी आहेत. हा मुद्दा म्हणजे तू खोडून काढलायस, माणसं मिळतात, काय सांगतील? 100% मिळतात. शेवटी कोकणात माणसंच आहेत, सगळ्यांना पोट असतं, पोटासाठी काम करायची तयारी सगळ्यांची आहे. फक्त म्हणजे आता त्याच्यामध्ये ना थोडंसं ते ह्युमॅनिटेरियन लेवलवरती जातं किंवा माझा अनुभव असा आहे की आपण जर व्यवस्थितपणे काम करून घेऊ शकलो किंवा अगदी तसंही नाही, आपण जर नीट केलं ना काम तर सगळे काम करायला तयार आहेत. आता तुम्हाला जर असं वाटत असेल की युपी मधली, आता युपी मध्ये आता आम्ही कामानिमित्त खूप फिरतो, मला हरियाणात जावं लागतं, युपीत जावं लागतं, राजस्थानमध्ये जातो, दिल्लीला जातो. तिकडच्या ग्रामीण भागातली सुद्धा हीच कंप्लेंट आहे की आमच्याकडे शेतीचं काम करायला माणसं नाही. मुंबई किंवा इतर शहरात, आता कोकणात सुद्धा आपण म्हणतोच आहे ना, मग प्रॉब्लेम सगळीकडे तोच आहे. फक्त आपलं काम करायचंय आणि एक जाणीवपूर्वक आपण जर प्रयत्न केला तर ह्या प्रश्नाला नक्की उत्तर मिळेल की ज्याने जिकडे आहेत तिकडे, कारण लोकल गोष्ट लोकांनाच माहिती आहे. माझं मत तेच आहे की जर मला लोकल रिसोर्सेस मध्ये काम करायचंय, शेळीपालनामध्ये आम्ही चारा बनवतो, मी बाहेरनं चारा विकत आणत बसलो तर मला परवडणार नाही. सो मला जर लोकल शेती करायची तर लोकल लोकांसोबतच काम केलं पाहिजे. म्हणून त्याने आम्ही म्हणतो, आणि शक्य आहे. म्हणजे काय होतं ना, आपल्याकडे टिप्पणी करायला किंवा टीका करायला बसल्या बसल्या बरेच जण करतात. ऍक्च्युअली जे लोक काम करतात ते, मला नाही वाटत की कोकणातला काम करणारा माणूस म्हणेल की कोकणातली लोक काम करत नाहीत. अडचणी सगळीकडे आहेत, लेबरच्या दृष्टीने जे अडचणी आहेत ना त्या सगळीकडे आहेत. पण मग तुमचा त्याकडे बघण्याचा अप्रोच करेक्ट पाहिजे. आम्ही लहानाचे मोठे तसे झालो की आपलं काम झालं पाहिजे, तर त्या दृष्टीने आम्ही काम करून. एक्झॅक्टली. नक्की दादा. दादा तू ठीक आहे, शेती करतोस, नवीन प्रयोग करतोस, पण या सगळ्यामध्ये आर्थिक गणिताची सांगड कशी घातली जाते? समजा तू नोकरीत असता आणि ती कमाई आणि शेतीची कमाई याच्यात काय तफावत आहे, काय फरक आहे, तो म्हणजे स्पेशली तरुणांना जरा सांग. नक्की नक्की. खूप इंटरेस्टिंग प्रश्न आहे. आता परत परत माझं तेच होईल की आपल्याला अगदी बेसिकला येऊन विचार करावा लागेल ह्या सगळ्या गोष्टींचा. पैसे नक्की मिळणार, तुम्ही काम केलं तर तुम्हाला पैसे मिळणार आहेत. आता होतंय कसं की बरेच ठिकाणी अवास्तव म्हणजे तुम्ही, आपण म्हणतो ना, यू कॅनॉट कम्पेअर ऍपल्स विथ ऑरेंजेस, बरोबर? ज्या गोष्टी जशा आहेत त्यांना तसंच बघितलं पाहिजे. आपल्याकडे ज्या म्हणजे कोकणाच्या जी काही पॉवर आहे किंवा जी काही स्ट्रॉंग पॉइंट्स आहेत आपण म्हणू शकतो, त्यांना जर आपण एम्फसाइज केलं ना की काहीतरी दुसरं करून जे अननेसेसरी गोष्टी करून जर आपण त्यांना मोठं करायला गेलो ना, तर मग तुम्हाला त्यासाठी अननेसेसरी खर्च करावे लागतात. बरोबर. अगदी सिम्प्लिफाय करायचं झालं तर जर आपण लोकल गोष्टींवरती भर दिला आणि त्याचं उत्पादन घेतलं तर आपल्याला उत्पन्न खर्च कमी करता येईल. आणि ज्यावेळेला आपण उत्पन्न खर्च कमी करतो, शेतीमधलं मला जे कळलेलं गणित आहे ते की जर उत्पन्न खर्च तुम्ही कमी ठेवलात तर तुम्हाला नफा चांगला होतो. बरेच ठिकाणी इम्प्रॅक्टिकल गोष्टींचा विचार करून एक्सपेरिमेंट म्हणून ठीक आहे, पण तुम्हाला शेतीकडे बघताना जर मास प्रोडक्शनचं पॉसिबिलिटी दिसत नसेल तर मग थोडंफार त्याचं गणित बसणं नेहमीच कठीण जाणार आहे. त्याच्यामध्ये पण एक काय म्हणतो आपण, एक वाट त्याच्यातनं असं काढू शकतो की जी आम्ही फॉलो करतो. आता आमचं जे काही उत्पन्न आहे, जे काही आम्ही आंबा करतो, शेळ्यांचं काम करतो,
खत विकतो, भाजीपाला वगैरे करतो, तर हे सगळं ज्या शेती रिलेटेड गोष्टी आहेत, आमचा प्रयत्न असा असतो की आम्ही रिटेलमध्ये काम करावं, म्हणजे किरकोळ विक्रीवरती भर द्यावा, जेणेकरून आपल्याला ते जे उत्पन्न खर्च समजा वाढत असेल जास्तीचा किंवा थोडासा एक्स्ट्रा नफा मिळवता येत असेल, आणि मुळात त्याच्यात दुसरं कॅच-22 सिच्युएशन अशी असते नेहमी की जेव्हा तुम्ही होलसेलमध्ये जाता तेव्हा तुमच्याकडे क्वांटिटी पण तेवढीच पाहिजे, बरोबर, आणि मग ती मागणी तुम्ही सतत पुरवत राहिलं पाहिजे. म्हणजे आता आम्ही मुंबईमध्ये काजू विकण्याचा प्रयत्न करतोय, जांभूळ विकण्याचा प्रयत्न करतोय, तर जांभूळ आपल्याला माहितीये की 2च महिने मिळणार आहे, 2 पण नाही, ऍक्च्युली 1च महिने मिळतात. मग त्याच्यासाठी रिटेलमध्ये जर काम केलं तर सिजनल गोष्टी आहेत, मग त्याच्या सिजनल असण्याचा फायदा काय आहे हे सांगून त्या गोष्टींवरती काम करून जर तुम्ही मार्केटिंग करू शकलात, थोडंसं वेग होतं. म्हणजे कधी कधी काय होतं ना, खूप असं खिचडीसारखं ते गणित होऊन जातं, पण त्याच्यातनं वाट निघू शकते की आपण जर लोकल गोष्टींवरती, ज्या गोष्टी आपल्या आहेत त्यांच्यावरती भर देऊन त्याचं मार्केटिंग चांगलं केलं, ते लोकांपर्यंत चांगल्या पद्धतीने पोहोचवलं, तर मग गणित नक्की बसतं. तो अप्रोच पाहिजे ना की मला डायरेक्ट, कारण आता आपण बिझनेस करायचं म्हणलं की डायरेक्ट एक्झाम्पल दिले जातात ती अंबानीची. मागे एकदा आय थिंक पार्टच्या एका शाळेत आम्हाला बोलवलेलं, आम्ही 2-3 मुलं होतो असेच आमच्यासारखे कामं करणारी, तर त्यात आमचं तेच म्हणणं होतं की तुम्ही डायरेक्ट तेवढं मोठं व्हायचंय किंवा एक एम्पायरच उभं करायचं अशी काही, म्हणजे त्याची गरजच नसते. तुमचं स्वतःचं एक एम्पायर आहे, ते जे त्याचं कंपॅरिझन कोणाशी करू नका, बरोबर. प्रत्येक जण आता आम्ही बघतोय, म्हणजे मला आता गावात येऊन 10 वर्ष झाली, म्हणजे तळवड्यात येऊन 10 वर्ष झाली, तर त्यामध्ये सुरुवातीला जी पोझिशन होती की आमच्यासारखं काम करणारी मुलं मिळत नव्हती, आम्ही 4-5 जणच होतो, पण आता ती संख्या वाढली आहे. बरीच मुलं आपली गावातली थोडंसं आंतरप्रेन्योरच्या दृष्टीने विचार करतात की बा आपण आपलं काहीतरी केलं पाहिजे. हा बदल नक्की झाला आणि तो पुढे जाऊन अजून जास्त झाला पाहिजे असं आम्हाला नक्की वाटतं, आणि तो होईल सुद्धा. म्हणजे आता तुझं काम बघून काही मुलं इथली प्रेरणा घेतात आणि त्यांनी याची सुरुवात केली, शेतीमध्ये बदल करायची, असं सांगू शकेल विश्वासाने? हा, म्हणजे माझं बघून का नाही मला माहिती नाही, पण झाली आहेत, म्हणजे मुलांची संख्येमध्ये वाढ झाली की ज्यांना गावात राहून काम करायचं, आणि नॉट नेसेसरली शेतीच केली पाहिजे गावात राहून, बरोबर. इतर गोष्टी, आता फॉर एक्झाम्पल आम्ही शेती करतोय, तर काही मुलांना त्या शेतीसाठी सपोर्टिंग ज्या गोष्टी लागतात त्याचाही व्यवसाय करता येईल, आणि मग ती एक तशी व्हॅल्यू चेन किंवा एक आपण म्हणतो इकॉनॉमी चेन तयार करता येईल आपल्याला, किंवा आता ती होते सुद्धा, की तिकडच्या तिकडे गोष्टी जर राहिल्या, आणि शेवटी मार्केट इज, आणि आता इंटरनेट आहे, तो इंटरनेटमुळे देयर इज नो लिमिट टू वेअर यू कॅन सेल युअर प्रोडक्ट. म्हणजे तुम्हाला एखादी गोष्ट विकायची आहे ना, तर तुम्ही भारताच्या बाहेर सुद्धा विकू शकता. म्हणजे बोलायचं झालं तर भारताच्या बाहेर जायची गरज नाही, आपण भारतातच. आता आम्ही आंबे इकडे बसून इंदोरला पाठवतोय, म्हणजे मी किरकोळ विक्री म्हणतोय, अगदी आम्ही लॉटच्या लॉट कुठल्या मार्केटमध्ये पाठवतोय, घरपोच आंबे आम्ही इंदोर, हैदराबाद, बँगलोर, जयपूर अशा ठिकाणी घरपोच आंबे 1 बॉक्स 2 बॉक्स असंही लोक घ्यायला तयार आहेत. तो त्याचा फायदा करून घेता येईल, आणि आता ते इन्फ्रास्ट्रक्चर आपल्याकडे चांगलं स्ट्रॉंग आहे, म्हणजे इंटरनेट खूप व्यवस्थितपणे वापरतात. म्हणजे जगभरातील लोक भारताकडे मार्केट म्हणून बघतात ना, आपण कुठेतरी कमी पडतोय असं वाटतंय नक्कीच. दादा, मी काय म्हणतो, हे सगळं करत असताना इथले बरेच शेतकरी आम्ही जेव्हा चर्चा करतोय ते पारंपरिक शेतीत अजूनही आहेत. तू इथे येऊन नवीन असे कोणते प्रयोग केले आणि ते प्रयोग कसे यशस्वी झाले, किंवा तो नवीन प्रयोगांचा अनुभव काय होता, किंवा अजून काही बाय प्रोडक्ट वेगळं केलं, त्यातनं ते सगळं सांगड घालताना कुठे तोटा आणि नफा, म्हणजे सगळं ते बॅलन्स कसं झालं? आता कसं आहे, त्याला प्रयोग हा प्रयोग लेवलला होतो, त्याचं रूपांतर जे आहे ते आपल्याला थोडंसं इंडस्ट्रियलायझेशन नाही म्हणणार आपण, इकॉनॉमिकली थोडं स्केलेबिलिटी वाईज आपण बघितलं पाहिजे. एक छोटंसं उदाहरण मला देता येईल लेंडीचं. बरोबर. आता आम्ही शेळीपालन करतो, शेळीपालनातनं लेंडी हा खूप सुंदर बाय प्रोडक्ट आहे. का कुणास ठाऊक, पण त्या लेंडीकडे कोणी बघतही नव्हतं आपल्याकडे. म्हणजे पोत्यावरती अगदी किरकोळ भावावरती विकली जायची आणि शुल्लक भावावरती खरेदी घेतल्या जायची, आणि ती काय आणायची आणि टाकायची द्यायचं, पण ते शेवटी खूप चांगल्या प्रतीचं खत आहे. आणि मग आम्ही काय केलं की आम्ही त्यात वेगळं काही केलं नाही, जे आहे ते फक्त सांगण्याचा प्रयत्न केला की जे लेंडीचं महत्व आहे. आम्ही बंदिस्त शेळीपालन करतो, तो बंदिस्त शेळीपालनामध्ये आणि फिरस्त शेळीपालनामधल्या लेंडीमध्ये मुळात फरक येतो की आमच्या शेळ्या जे आम्ही देतो ते खातो, जे देतो ते खातात, आणि फिरस्त मधल्या शेळ्या सगळं खातात. मग आता त्याच्यात चार आपल्याकडे सगळ्यांना माहिती आहे की लेंडीतनं चार येते. मग आम्ही हे सांगायला सुरुवात केलं की ऑब्व्हियसली एकदम 100% चार येणार नाही असं आम्ही नाही म्हणत, पण एक 5 ते 10% चार ऍज कम्पेअर टू 100% चार नेहमी चांगली. तो आमच्या शेळीच्या लेंडीमध्ये चार तेवढी जास्त रुजत नाही, ती ठिसूळ असते, साठी खालचीच असते, तो त्यामुळे त्यात नत्र चांगल्या पद्धतीने येते, मूत्र व्यवस्थित ऑब्झर्व केलेलं असतं. तर ह्या मुद्दे आम्ही लोकांना सांगायला लागलो, आणि मग ते लोकांना त्याचं रिझल्ट दिसायला लागले. पण हे कोणी सांगतच नव्हतं, रिझल्ट आधी दिसत होते मे बी, किंवा त्याच्याकडे कोणी बघत नव्हतं, पण सांगणं गरजेचं आहे. तो हा एक प्रयोग आहे की आपल्याला मार्केटिंग
और तर मार्केटिंग पण मी नाही म्हणणार, तुम्ही जे करताय ना ते लोकांपर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे. दुसरं, शेतीच्या पद्धतीमध्ये मला वाटत नाही आपल्याला बदल करायला हवेत मुळात, पण जो काही हवामान बदल होतोय, पावसाच्या वेळा बदलत आहेत, त्या अनुषंगाने आपल्याला आपली कामं थोडीशी पुढे मागे करणं गरजेचं आहे. म्हणजे भात शेतीचं उदाहरण द्यायला गेलं तर आता काय होतंय की पाऊस लांबलाय. आधी जे मृग नक्षत्रात लावणी केली जायची, पाऊस पडला की लावणी होते, त्यानंतरचा तो पाऊस असतो त्यात लावणी होऊन जायची. गणपती झाला की दिवाळीच्या आधी कापणी होऊन जायची लोकांची, मी बघितलेलं आहे. पण आता काय होतं की दिवाळीच्या पुढे पण पाऊस एक्सटेंड होतो. मागच्या 3 वर्ष तेच झाले, दिवाळीच्या नंतर पर्यंत पाऊस पडत राहिलाय, त्यामुळे कापणी एक्सटेंड होते. मग आता ह्या वर्षी बऱ्याच ठिकाणी मी बघितलं की लोकांनी लावणीच उशिरा केली, कारण ते थोडंसं ऍडजस्टमेंट अशी झाली पाहिजे. अशा छोट्या छोट्या मग परत तुम्हाला ह्याच्यामध्ये तुमचा अभ्यास, शेतीचा अनुभव आणि गोष्टी समजून घेण्याचा कल, हे या सगळ्याचा वापर करून आपण काम केलं पाहिजे, तर हे व्यवस्थितपणे पुढे चालू राहील. नक्कीच. आता तू मार्केटिंगचं आणि मार्केटचं म्हणाल, तर मार्केटिंग एक सिस्टीम आणि आता मार्केट कसं शोधलंस? म्हणजे इथल्या तरुणांना काय सांगतील? ते म्हणतात की ते केलं तर मार्केटिंगच करायला होत नाही, की मार्केट तसं नाही. ह्या गोष्टी जरा एक्सप्लेन करा आमच्या तरुण. एक्झॅक्टली. सी, आता कसं झालंय ना की शेती म्हणलं की नुसतं कोकणात नाही आहे, म्हणजे अख्ख्या महाराष्ट्रात, अख्ख्या भारतात हेच म्हणणं की शेतीचा माल हा जागेवरनं विकला गेला पाहिजे. आता तसं जग राहिलेलं नाहीये. त्यावेळेची लोकसंख्या, आपण एक अगदी 20-25 वर्ष जरी आधी गेलो ना, तेव्हाची लोकसंख्या, आताची लोकसंख्या, बरोबर, त्यावेळेच्या लोकांच्या गरजा, आता लोकांच्या गरजा, ह्यात खूप फरक आलेला आहे. तफावत मी म्हणणार नाही, फरक आलेला आहे. सो त्यामुळे काय झालंय की आपण जेव्हा एखादी गोष्ट बनवतोय, तर मी अशी अपेक्षा करणं की माझ्याकडे कोणीतरी येऊन घेतलं पाहिजे. मी अगदी जरी बोकड जरी विकत असलो ना, तरी माझ्याकडे लोकांनी येऊन घेतलं पाहिजे, असं होणार नाही. कुठेतरी मला लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे, आणि मग ते मला जिकडे पोचायचं तिकडे मी पोचतच नाही, आणि जर मी रडत बसलो की ते माझा माल विकला जात नाही, मग काही होणार नाही. आपण जे काही बनवलंय ते जोपर्यंत आपण लोकांपर्यंत नेत नाही तोपर्यंत ते विकल्या जाणार नाही. ही काळाची गरज आहे, आणि हे समजून उमजून जर आपण काम केलं तर मग मार्केटिंग खूप सोपं आहे. कारण तुम्ही जी गोष्ट बनवताय त्याचे स्ट्रॉंग पॉईंट तुम्हाला, मार्केटिंग मध्ये खूप काही मोठं करायचं नाही. तुम्ही जी गोष्ट विकताय आणि ज्याने खरेदी करायची ती त्याने का खरेदी करावी एवढंच आपल्याला सांगायचं. आणि त्याच्यामध्ये मी म्हणलं की अशी म्हणलं असं की जे आपण लो कॉस्ट ऑप्शन्स आहेत इंटरनेट सारखे, की त्याचा वापर करून थोडंसं इनोव्हेशन करून, कारण आता युट्यूब आहे, इतर फेसबुक आहे, इंस्टाग्राम आहे, असे खूप मीडियम्स आहेत आपल्याकडे लोकांपर्यंत पोहोचण्याची. जर तीच एक अडचण आहे आणि त्याच्यासाठी आपल्याकडे हे मीडियम्स आहेत, ह्या मीडियमचा वापर करून जर आपण पोहोचू शकलो आणि त्याचा जर चांगल्यासाठी वापर करू शकलो तर काय हरकत आहे, आणि इझिली शक्य आहे. नक्कीच. आपण शेळी पालनाकडे येणार आहोत. त्याच्या अगोदर एक शेळी पालना व्यतिरिक्त बाकी तुमच्या बागेत जेव्हा फिरलो तेव्हा आंबे दिसले, अजून तुमची सगळी झाडे दिसली, अजून भाजीपाला किंवा हे उत्पादन तू घेतोस, कारण त्याला मार्केट लोकल लेवलला असतं की एक्सपोर्ट? लोकल लेवलला असलं, कारण की एक्सपोर्ट करायच्या, मी मगाशी म्हटलं तर एक्सपोर्टसाठी खूप जास्त क्वांटिटी लागते. बरोबर. जर आपण सगळे एकत्र आलो आणि ती क्वांटिटी आपण केटर करू शकलो तर ती गोष्ट वेगळी आहे. पण सध्या कसं आहे की मी भाजीपाला करतो, आम्ही दरवर्षी पावसात भाजीपाला करतो, दरवर्षी वेगळी भाजीपाला करतो. आता त्याच्यासाठी मला मी आता तळवड्यात आहे, मला सावंतवाडीत सुद्धा जायची गरज नाही. माझी जी काय भाजी आहे ती मी तळवड्यातच विकतोय, कारण तेवढी लोकसंख्या आहे ऑलरेडी, आणि मी तेवढ्यासाठीच बनवतोय. बरं, त्याच्यात थोडंसं आपण जसं मगाचपासून आपण म्हणतो की थोडंसं इनोव्हेटिव्हली लोकांपर्यंत पोहोचलो की बा शेतातली ताजी भाजी, बरोबर, अशा पद्धतीने सांगून जर दिलं. कारण आता ज्यांना कोणाला माहिती आहे बाबा, जे भाजीवाले आहेत ते काही सगळे लोकल भाजी विकत नाहीयेत. हे तर फॅक्ट आहे की बरीचशी भाजी आपल्याकडे आता सुद्धा बेळगाववर येते, कर्नाटक कोल्हापूरच्या बाजारात येते. तर त्यामुळे जर लोकल भाजी म्हणलं तर लोकांना त्याचं महत्व माहिती आहे. बरं, बरेच कमी लोक आहेत की जे ऍक्च्युली आता गावात राहून पण भाजी पिकवत आहेत. बरोबर, खूप कमी लोक आहेत. सगळ्यांनाच भाजी हवी आहे, खायची गोष्ट आहे, आणि मुळात शेतीचा ऍडव्हान्टेजच तो आहे की आपण खायच्या गोष्टी बनवतो. म्हणजे अगदी ते बोलण्यासारखं खायची गोष्ट नाही असं नाही, पण आपण खायच्या गोष्टीच बनवतो. त्यामुळे ते विकायला आपल्याला काही करायचं, फक्त त्याच्यात तुम्ही क्वालिटी ठेवली पाहिजे जे लोकांना हवंय. आता साधं सोपं एक्झाम्पल आहे, आपल्याकडे विक्रीचं जर बघायला गेलं ना, गणपतीपासून ते अगदी दसऱ्यापर्यंत आपल्याला भाजी खूप लागते. बरोबर, माळ असतात नंतर, सो त्याला भाजी लागते. ह्या लोकल गोष्टी आहेत, त्या समजून जर तुम्ही त्याचा अभ्यास झाला पाहिजे. एक्झॅक्टली, त्या समजून जर तुम्ही, आम्ही भाजी करतोच म्हाळासाठी बेसिकली, कारण त्या 15 दिवसात खूप चांगली भाजी विकली जाते. बरोबर, कारण ते सगळं गणितच त्याचं आहे. त्या दृष्टीने आम्ही आता मागच्या वर्षी झेंडू केलेला, पावसामुळे थोडंफार पुढे मागे नुकसान झालं, पण आपण करतो जसं की तो दसरा, दिवाळी आणि गणपती, दसरा आणि दिवाळी, म्हणजे श्रावणापासून ते दिवाळीपर्यंत खूप चांगला खप आहे झेंडूला आपल्याकडे. मग तो लोकल लेवलला जर तुम्ही विकू शकलात, बाजारभावाच्या पेक्षा 1 रुपया, 2 रुपये, 10 रुपये कमीला विकलात, कारण तुम्हाला प्रोडक्शन कॉस्ट कमी आहे, तसं करून जर विकू शकलं तर लोक आरामात येतात तुमच्याकडे. नक्कीच. आता आणि हल्लीच एक म्हणजे फॅड म्हणता की खरंच आरोग्याच्या दृष्टीने एक महत्वाची गोष्ट की सेंद्रिय शेतीने केलेले पदार्थ जास्त विकले जातात. आणि तुझ्याशी मगाची चर्चा करताना एक तू टेस्ट बोललो होता, एमआरएल आय थिंक काहीतरी त्या नाव होतं.
त्याबद्दल काय सांगशील की म्हणजे एकीकडे भरमसाठ रासायनिक खतांचा वापर होतोय आणि दुसरीकडे अपोजिट हे केलं जाते की आम्ही नैसर्गिक शेती करतोय, सेंद्रिय शेती करतोय. होय. तू याची सांगड कशी घालतोस, काय सांगशील स्पेशली ग्राहकांना जे विकत घ्यायच्या म्हणजे तो एक अख्खा वेगळा विषय होऊन जाईल. एक थोडक्यात कसं आहे, सेंद्रिय आणि रासायनिक हा जो वाद आहे हा खूप आधीपासून चालू आहे आपल्याकडे, आणि त्याच्यातली जी व्यावहारिक गणित आहेत, प्रोपोगंडा आहेत, ते सगळे वेगवेगळे आहेत. आमचं मत असं आहे की जर तुम्ही आता आणि आम्ही ती जी MRL टेस्ट बद्दल जे तुम्ही म्हणला ती आम्ही आंब्यासाठी करतो, पर्टिक्युलरली भाजीसाठी वगैरे करणं ते थोडंसं कॉस्टली होईल मला. पण त्या टेस्ट बद्दल पण नक्की सांगतो. सीन असा आहे की बेसिकली आता आम्ही आंबे विकतो, आमचे स्वतःचे हापूस कलम आहेत, पायरी कलम आहेत, त्याची आम्ही आंब्याचं स्वतः विक्री आम्ही मुंबईमध्ये घरपोच आणि किरकोळ जसं म्हणलं तशी करतो आम्ही. तर त्याच्यात आम्हाला प्रत्येक वेळेला विचारायचं बा तुमचा सेंद्रिय आहे का. आम्हाला खोटं बोलायला आवडत नाही, आणि मुळात ते बोलून व्यवसायाचा मूळ मंत्र आहे की तुम्ही खोटं बोललं तर तुम्ही लांब पल्ल्याला चालू नका. आम्ही नक्की रासायनिक खतं वापरतो, आम्ही लेंडी तितक्याच प्रमाणात वापरतो जी आमची घरातली आहे, पण आम्ही रासायनिक खतं सुद्धा वापरतो, कारण ती एक पद्धतीची गरज किंवा एक लिमिटेशन आहे आपल्याला ते वापरल्याशिवाय प्रोडक्शन काढता येणार त्या कॉस्ट. तर आम्ही सांगतो बाबा आम्ही वापरतो, पण आता रासायनिक खतं वापरणं चुकीचं आहे का नाही हा मुद्दा जसं मी म्हटलं की खूप वेगळा आहे. आम्ही काय करतो किंवा सेंद्रियच एकदम बरोबर आहे असं आहे, कारण बऱ्याच ठिकाणी अजिबात सेंद्रिय शेती न करता, आणि हे फॅक्ट आहे, मला हे कॅमेरावर बोलायला पण काही वाटणार नाही की अजिबात सेंद्रिय शेती न करता खूप जास्त फवारणी करताना सुद्धा सेंद्रिय आहे असं सांगून आंबा विकला जातो. म्हणजे लोकांना फसवलं जातं. नक्की करतायत बरेच लोक सेंद्रियच्या नावाखाली लोकांना फसवलं. एक्झॅक्टली. आणि कारण ह्याच्यातलं एकच गोष्ट आहे की ग्राहकाला काही पद्धतच नाही की बाबा त्याच्या घरी जो सेंद्रिय म्हणून आंबा आलाय तो सेंद्रिय आहे का नाही हे जाणून घ्यायला, त्याच्यासाठी काहीच नाही. मग त्यापेक्षा आम्ही असं करतो की आम्हाला खोटं बोलायचं नाही, आम्ही रासायनिक खत वापरतो, आम्ही सांगतो आम्ही रासायनिक खत वापरतो. फक्त आम्ही काय करतो की मॅक्सिमम रेसिड्यू लिमिट नावाची एक टेस्ट असते की ज्याच्यामध्ये एक विविध केमिकल्स जे आढळू शकतात, आम्ही 208 केमिकल टेस्ट करतो, ते आढळू शकतात आपल्या खाण्यामध्ये किंवा फळांमध्ये वगैरे, तर त्याचं टेस्टिंग केलं जातं. बऱ्याचशा लॅबच्या टेस्ट करून देतात तुम्हाला, प्रायव्हेट लॅब्स असतात, आणि मग त्याच्यामध्ये जे तुमचं दिसतंय ते त्यामध्ये दाखवलं जातं आणि त्याची लिमिट असते. आता ही MRL आम्हाला कुठून कळली तर EU म्हणजे युरोपियन युनियनला एक्सपोर्ट करण्यासाठी MRL ही बेसिक रिक्वायरमेंट आहे. आम्ही काही एक्सपोर्ट करत नाही आंबा, पण एक्सपोर्ट होण्यासाठी म्हणजे त्याला एक आपण स्टँडर्ड समजतो. तर तिकडची लोक पण खाणार आहेत आणि भारतातल्या लोकांनी पण एक्सपोर्ट क्वालिटीच्या गोष्टी खायला हव्यात असं आम्हाला वाटतं. बरोबर. त्यामुळे त्याच्यासाठी आम्ही MRL टेस्ट करून देतो की आमच्या आंब्यामध्ये जरी केमिकल असले तरी ते एका लिमिटच्या आतमध्ये आहेत की जी लिमिट परमिसिबल आहे विविध संस्थांनी ठरवलेली, तर त्या लिमिटमध्ये आतमध्ये असल्यामुळे हा सेफ आहे असं आम्ही हक्काने सांगू शकतो. किंवा कुठेतरी आमच्या बॅक ऑफ द माइंड आम्हाला माहिती आम्ही करत नाही सेंद्रिय तरी सांगायचं सेंद्रिय म्हणून. आम्ही त्याला नैसर्गिक म्हणतो, कारण आम्ही पिकवण्याची जी पद्धत आहे आंब्याची ती नक्की आडीमध्ये पिकवतो, आणि पिकवताना कार्बाईड जे वापरलं जातं की जे खूप हानिकारक आहे ते आम्ही 100% वापरत नाही. म्हणून नैसर्गिक पण सेंद्रिय नाही, आम्ही असेंद्रिय म्हणत नाही, निगेटिव्ह मार्केटिंग करत नाही, पण आम्ही नैसर्गिक म्हणतो. आणि ही MRL टेस्ट सोबत आम्ही आमचा आंबा देतो. म्हणजे हे एक परत विज्ञानाचाच भाग झाला की जे आम्ही वापरतो. दादा वेगळा प्रयोग म्हणून तू एक बाय प्रोडक्ट म्हणून मग म्हणाल होता शेळी पालन सुरू केलंय. शेळी पालनात सुरू केल्यानंतर तो अनुभव आणि तिची आर्थिक गंट म्हणजे समजा आता एखाद्या इथल्या तरुणांना जर ते करायचं असेल तर त्यांच्यासाठी काय सांगशील? हा, शेळीपालन बाय प्रोडक्ट नाही, तो आमचा मेन व्यवसाय आहे. तर मुळात शेळीपालनाचं गणित कसं आहे, त्याची पशुसंगोपन कोकणात खूप खूप इझिली पॉसिबल आहे, कारण आपल्याकडे चाऱ्याचं जे गणित आहे ना खूप चांगल्या पद्धतीने लावतात. आपल्याकडे चाऱ्याकडे कोणी चारा म्हणून बघितलेलंच नाहीये. बरोबर. आता आम्ही अगदी मुळात आम्ही शेळीपालनच का निवडलं, आम्ही डेअरी का नाही केली, म्हणजे गोपालन का नाही केलं किंवा कुक्कुटपालन का नाही केलं, तर बेसिकली जो काही खर्च होतो, कारण ह्या सगळ्या कामांमध्ये उत्पन्न खर्च खूप महत्वाचा आहे, आणि प्राण्याच्या खाद्यावरती जो खर्च होतो, तर ह्या 3 गोष्टी जर कम्पेअर केल्या आपण तर डेअरीमध्ये ऑलमोस्ट 50% आपल्याला बाहेरचं खाद्य घ्यावं लागतं आणि 50% तुम्ही पिकवू शकता किंवा नैसर्गिकरित्या उपलब्ध करू शकता जर तुम्हाला दूध चांगल्या प्रतीचं हवं असेल तर. पोल्ट्रीमध्ये तर 100% तुम्हाला बाहेरच्याच खाद्यावरती, जर तुम्हाला म्हणजे त्या प्रकारे ब्रॉयलरचं काम करायचं असेल तर. गावठी कोंबडीचं काम होतं लिमिटेड खाद्यामध्ये, पण परत त्याची गणितं वेगळी राहतात. शेळीपालन हा असा एक व्यवसाय की त्याच्यामध्ये ऑलमोस्ट 90% खाद्य हे आपण आपल्या नैसर्गिक सोर्सेस मधून वापरू शकतो, स्वतः पिकवू शकतो. 10% जी गोळीपेंड आम्ही खरेदी करतो, 10% टोटल खाद्यातली, ती फक्त बाहेरनं खरेदी करतो. हा आमच्यासाठी एक स्ट्रॉंग पॉईंट होता सुरुवात करायला. आता जे चारा पिकवायचा आहे तर आपल्याकडे माती आहे, आपल्याकडे पाऊस खूप चांगला आहे, तर त्यामुळे हिरवा चारा बनवणं आपल्याला काही कठीण नाही. कोकण सारख्या भागाला मी म्हणतोय बहुतांश. तर त्यामुळे तो फॅक्टर लक्षात घेता आम्ही शेळीपालन करायचं ठरवलं की आपण हिरवा चारा स्वतः बनवू शकतो. आणि
हे आम्ही हिरव्या चाऱ्यावरती सतत खूप जास्त भर देत असतो आपल्याला प्रोडक्शन कॉस्ट कमी करण्यासाठी. बरोबर. आणि आम्ही जेव्हा सुरुवात केली तेव्हा आम्हाला सांगण्यात आलं की बाबा बंदिस्त शेळीपालन होणार नाही वगैरे वगैरे अशा बऱ्याच गोष्टी होत्या. पाऊस होतो भरपूर आपल्याकडे. पावसाचं उत्तर एवढं होतं की पाऊस काय आपल्याकडे 365 दिवस 24 तास पडत नाहीये. बरोबर. 4 महिने आता मागचे 3-4 वर्ष जर असं गणित बदलले पण आता त्याला पण आम्ही ऍडजस्ट करून दिलं. ह्या वर्षी आमच्याकडे झिरो मॉर्टॅलिटी आहे शेळ्यांमध्ये. ऍब्सोल्युटली झिरो मॉर्टॅलिटी. म्हणजे एक पिल्लू मेलेलं नाहीये किंवा मोठा प्राणी मेलेला नाही. तर त्यामुळे ती गणित समजून पावसाच्या वेळेला जर पाऊस पडत असेल तर बाबा त्यांची राहायची जागा आहे ज्याला आपण साठ म्हणतो ती कोरडी कशी ठेवता येईल, स्वच्छ कशी ठेवता येईल, ह्या गोष्टी जर आपण केल्या व्यवस्थितपणे, चाऱ्याचं नियोजन चांगल्या पद्धतीने, कारण प्राणी म्हणलं की त्याला खाणं आणि राहणं ह्या दोनच अपेक्षा आहेत. बरोबर. बाकी जर ह्या जर 2 गोष्टी आपण केल्या तर तो आपल्याला आउटपुट देतो. ह्या 2 गोष्टींवरती भर देऊन जर शेळीपालन केलं कोकणामध्ये, आणि परत एकदा मी सांगेन की खूप मोठ्या प्रमाणात करायची गरज नाहीये, कमी प्रमाणात. कारण शेळीपालन हा आम्ही मुख्य व्यवसाय म्हणून करतो पण ऍक्च्युली जर शेळीपालनाचा फॉर्मॅट बघितला तर तो जोडधंदा आहे. आणि तो जोडधंदा म्हणूनच झाला पाहिजे. सगळ्यांनी शेळीपालन मुख्य व्यवसाय म्हणून करायला गेले तरी अडचण आहे. बरोबर. म्हणजे तुमची शेती आहे, शेतीचे खूप सारे बाय प्रोडक्ट्स आपण त्या शेळ्यांचं खाद्य म्हणून वापरू शकतो. आणि मग त्या अनुषंगाने उत्पन्न खर्च कमी ठेवून जोडधंद्याचं जे मोटिव्ह असतं की एक्स्ट्रा इन्कम तयार करणं, तर त्या पद्धतीने जर आपण शेळीपालनाकडे बघितलं तर कोकणात खूप सुंदररित्या शेळीपालन पॉसिबल आहे आणि खूप चांगला प्रॉस्पेक्ट आहे. म्हणजे आम्ही सुरुवात केल्यापासून जेवढी लोक करत होती त्याच्यापासून आता बरीच लोक बंदिस्त करतात आणि ते चांगल्या पद्धतीने करतात. बऱ्याच ठिकाणी असंही झालंय की चालू करून बंदही केलंय पण परत तेच की नियोजनाचा अभाव आणि अवास्तव अपेक्षा, ह्या 2 गोष्टी केल्या तर शेळीपालन किंवा कुठलाही धंदा होणार नाही. पण जर ह्या 2 गोष्टी व्यवस्थित केल्या की नियोजन चांगलं नियोजन केलं, विक्री व्यवस्थापन चांगलंय, तुमचं चाऱ्याचं नियोजन चांगलंय, दैनंदिन नियोजन चांगलंय आणि अवास्तव अपेक्षा न ठेवता जर काम केलं तर 100% तुमचं शेळीपालन कोकणात म्हणजे जगाच्या पाठीवर कुठेही होऊ शकतं. म्हणजे शेळीपालनाला बरेच लोकांनी विरोध केला होता, ते तू सक्सेस करून दाखवलंस. हा म्हणजे आपण म्हणू शकतो कारण आता 10 वर्ष काम करतोय मी, स्वतः माझं पोट भरतोय. सुदैवाने आमच्याकडे जी 6 लोक आमच्याशी जोडलेली आहेत आमच्या बागेत, त्यांचं आम्ही काम करू शकतोय, त्यांच्यासाठी आम्ही काम करू शकतोय. म्हणजे व्यवस्थित हे करत असताना रोजगार त्या स्थानिक हा ते म्हणजे व्यवसाय करणं थोडस आपण जेवढं आपण निसर्गाकडनं घेतो किंवा आपण आपल्या इकड जागेतनं घेतो तेवढं परत देणं पण आपला भाग आहे. त्या दृष्टीने हे काम झालंच पाहिजे. दादा एक अजून मुद्दा, हे सगळं करत असताना म्हणजे सगळ्यात मोठी गोष्ट असते तुम्ही लाखोचा पगार या करोडो कमा, पण एक जिथे काम करतो, ज्या मातीत काम करतो ते आत्मिक समाधान महत्वाचं असतं. ते समाधान तुला सगळ्यात मिळालंय? 100% मिळते. म्हणजे तेवढं तर मी नक्की म्हणू शकतो. म्हणजे काम करायची ऊर्जाच त्याच्यात नाही. म्हणजे रोज सकाळी उठल्यावरती आज काय करायचंय, आज काय आपलं नियोजन आहे, आज काय नवीन जर करू शकलो तर हीच आमचं मोटिव्ह आहे, हेच पेट्रोल आहे आमच्यासाठी. तर त्यामुळे त्या पद्धतीनेच काम चालू राहतं. आत्मिक समाधान हे 100%. आता तो वैयक्तिक भागात ह्याचा विषय झाला की प्रत्येकाचं एक्सपेक्टेशन त्यांच्या आयुष्याकडनं वेगवेगळं असू शकतं. पण हे जे आता मी जगतोय स्वतः, म्हणजे शहरातलं आयुष्य, मी शहर सोडून जो आलो ना तो फ्रस्ट्रेट होऊन कधीच आलो नव्हतो. खरं सांगायचं झालं तर मला कधीच फ्रस्ट्रेशन नव्हतं. माझा आधीचा जॉब खूप सुंदर होता, म्हणजे चांगलं होतं, व्यवस्थित एन्जॉय करायला मिळायचं, थोडंसं कलेशी रिलेटेड असल्यामुळे तोही भाग होता, तिकडेही समाधान होतं. पण हे समाधान एक वेगळ्या पद्धतीचं आहे. तर त्यामुळे खरंच खूप चांगलं आत्मिक समाधान आहे आणि एक काम करायची ऊर्जा सतत मिळत राहते आपल्याला. आणि सुदैवाने आता काय झालं ना की आपल्याकडे एन्व्हायरमेंटही तसं तयार झालंय, म्हणजे जे कामाची इकॉलॉजी आपण म्हणतो, खूप सारे जिल्ह्यातलीच माणसं आहे की जे आम्हाला प्रोत्साहन देत आहेत, बऱ्याच संस्था आहेत की जे आम्हाला प्रोत्साहन देत आहेत. मुंबईतनं सुद्धा तेवढा चांगला सपोर्ट मिळतोय, कारण ह्या सगळ्या लोकांच्या मदतीशिवाय अशी कामं करणं शक्य नाहीये. फक्त आपलं काम काय की जी काही निगेटिव्हिटी समजा त्यांची यश अपयश हे येत राहतं. आता सुद्धा आम्ही असं कधीच म्हणत नाही की आमचं झालं बा, आम्ही आता सगळं करून बसलो, आता काय सुख आहे, असं कधीच नसतं आणि कधी होणारही नाही. पण ऍटलिस्ट जे काही अपयश समोर येते त्याला चांगल्या पद्धतीने घेऊन जर आपण पुढे जात राहिलो तर मग, आणि हे फक्त इथे येऊन शेती करण्याचं काम नाही, सगळ्या धंद्यात तेच असते की तुम्हाला एक दिवस चांगला जातो, एक दिवस खराब जातो, एक तुमच्या मनासारखं होतं, एक तुमच्या मनाविरुद्ध होतं. त्या गोष्टी समजून उजून फक्त आपला जो मोटिव्ह आहे हे काम करण्याचा, तो कुठेतरी डायल्यूट न होता जर तुम्ही काम करत राहिलात तर मग आत्मिक समाधान हे गॅरंटीड मिळेल असं मला वाटतं. नक्कीच दादा, तुझ्याकडे बोलण्यासारखं बरंच, पण आपल्या वेळेची काही मर्यादा येतात. एक शेवटचा प्रश्न फक्त, आता कोकणातली घरं ओस पडत चालली, इथले तरुण शहरात जात आहेत, त्या माझ्या कोकणच्या बांधवांसाठी काय आवाहन करतील? काय नाही, अगदी सोप्पा आवाहन करू आम्ही. एक साधंसं गोष्ट सांगू की बाबा,
आपण जिकडे मे बी माझा जन्म मुंबईत झाला नव्हता, पण आपण मुळात कोकणातली लोक आहेत. आणि जे कोणी जिकडचं आहे, फक्त कोकणातलं नाही, जो कोणी मराठवाड्यातल्या त्याने मराठवाड्यात जाऊन काम करावं, जो कोणी खानदेशातल्या त्याने खानदेशात जाऊन काम करावं, जो कोणी पश्चिम महाराष्ट्रात त्याने तिकडे जाऊन, कारण शेवटी काय झालंय ना, तर आपल्याकडची शहरं सॅच्युरेट होत चालली आहेत खूप मोठ्या प्रमाणात. आणि शहरं आपण तसं बघायला गेलो तर अजून सुद्धा 70 किंवा 75% जास्त पॉप्युलेशन हे ग्रामीण भागातच आहे आपल्याकडे. आणि जिकडे पॉप्युलेशन आहे तिकडे व्यवसायाच्या संधी आहेत. शहरामध्ये नक्की एक प्रकारचं वेगळं आयुष्य असतं, तुम्हाला कम्फर्ट आहे तिकडे 100%, पण गावातही कम्फर्ट आहे. आणि जर तुम्हाला काम करायची संधी असेल पुढे ग्रामीण भागात, तर नक्की ग्रामीण भागात जाऊन काम करा. कारण तिकडे तुम्ही जर आता बऱ्याच आपल्याकडच्या सक्सेसफुल बिझनेस हाऊसेसची किंवा मोठ्या मोठ्या लोकांची जर कामाची शैली बघितली ना, तर ते सगळे अगदी लोकल लेवल पासून स्टार्ट करतात आणि त्यांची विक्री सुद्धा, मी नावं घेणार नाही, पण तुम्ही जर काही ब्रँड बघितले तर ते ब्रँड ऍक्च्युली सर्वात खालच्या इकॉनॉमिक जे आपण हे म्हणतो पायऱ्या म्हणल्या, तर सर्वात खालच्या लेवलची जी माणसं आहेत की जे 10 रुपये देऊ शकतात त्यांच्यासाठी कामं करतात. कारण एकाकडनं 1000 रुपये घेण्यापेक्षा जेव्हा तुमच्याकडे लाखभर लोक तुम्हाला 10 रुपये देतात, तर ते जे गणित आहे ना, ते समजून जर आपण काम केलं तर त्याचं जे मूळ आहे हे ग्रामीण भागातच आहे. अजून सुद्धा ग्रामीण भागातले चॅलेंजेस वेगळे आहेत. बरोबर, म्हणजे तुम्हाला इन्फ्रास्ट्रक्चर वाईज मे बी थोडंसं जास्त मेहनत करावी लागेल, पण एकदा का तुम्ही इकडे तुमचं काम बसवलात, तुमची आयडिया थोडीशी वेगळी असेल आणि जर ते तुम्ही सेट केलात ना, तर खूप चांगल्या पद्धतीने कोकणात म्हणा किंवा भारतातल्या कुठल्याही ग्रामीण भागात काम करता येईल, एवढंच मला सांगता येईल. कारण आम्ही ते करतोय. नक्कीच दादा, खरंच तुम्ही दादाने सांगितल्याप्रमाणे म्हणजे गांधीजींनी जसं म्हटलं होतं की खेड्याकडे चला, आणि आजचं कोकणातली खेडी बघता जी घरं कोकणातली ओस पडत चालले, इथले तरुण शिक्षणानंतर जो ओढा त्यांचा शहराकडे चाललाय, त्यांनी आता तुम्ही दादांसारख्या अनेकांचा आदर्श घेऊन तिथे येणं आणि ते काहीतरी वेगळं क्रिएटिव्ह नवीन करणं गरजेचं आहे. आणि मला वाटतं या मुलाखतीतून आम्ही तुम्हाला सर्वांना आवाहन करतो इथल्या तरुणांना की इथल्या शेतीत सुद्धा पोटेन्शियल आहे, तुम्ही नोकरीपेक्षाही चांगलं कमवू शकता. म्हणजे त्यांनी दादाने एक प्रूव्ह करून दाखवलंय. तुम्ही सुद्धा वळा असं आवाहन करतो आणि ते थांबतोय. धन्यवाद.